एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनीस रेसिपी या कुकिंग चॅनलमध्ये। आज मी इथे तुम्हाला घरीच असं गावरान घरचं तूप कसं करायचं ते करून दाखवणार आहे। आणि यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये शुद्ध तूप पण कसं करायचं तो पूर्ण व्हिडिओ मी तुळशीचे पानं वगैरे टाकून सगळं दाखवलेलं आहे। ती रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर चॅनलला वरती लिंक देते आणि व्हिडिओच्या शेवटी पण मी लिंक देईल। मग तुम्हाला तुम्ही तूप बघू शकता एवढ्या लोण्यापासून किती तूप बनलेलं आहे। तर घरीच जे तूप आहे, जे तुम्ही मलाई जी आहे दुधावरची ती घरीच साठवून तुम्ही तूप केलं तर योग्य राहील। कारण सध्या खूप मिक्सिंग भेसळ थोडंसं येतं तुपामध्ये आणि बाहेरच्या तुपाने खोकला पण बरेच पैकी लागतो। तर लहान मुलांना तरी कमीत कमी तुम्ही घरची अशी साय तुम्ही साठवून ठेवू शकता आणि 15 दिवसामध्ये भरपूर साय साठते। आणि असं घरचं तूप तुम्ही बनवून ठेवलं की मग तुम्ही तूप घरचं वरण भातावर खिचडीवर तुम्ही मुलांना देऊ शकता। तर रेसिपी आपण आता चालू करूया। त्यासाठी आता इथे मी साय वगैरे साठवण्याचा व्हिडिओ पूर्ण डिटेल टाकणार नाहीये। साय मी इथे साठवून ठेवलेली होती आणि तिला एक रात्रभर पहिले इथे आज उद्या तुम्हाला करायचं असेल तर आज रात्री तुम्ही त्याला बाहेर काढून ठेवायचं आहे। मग ते असं बिलकुल त्याला दही वगैरे काहीच टाकत नाही, मी विरजण वगैरे काहीच लावत नाही। आणि मग ते असं बाहेर काढल्यानंतर ते अशी त्याला आंबूसपणा येतो रात्रभर बाहेर ठेवल्यामुळे। आणि मग थंड पाणी टाकून मी आता याचं लोणी काढून घेणार आहे। तर बिलकुल वेळ लागत नाही हे लोणी बनवण्यासाठी, 5 ते 10 मिनिटातच हे लोणी बनवून जातं। फक्त ज्या दिवशी करायचं त्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्ही सायवर काढून ठेवायची आहे। मग सकाळी तूप तुम्ही इथे बनवू शकता अशा पद्धतीने। तर आता अशा पद्धतीने थंड पाणी टाकून मी थोडंसं लोणी काढून घेणार आहे आणि त्याला परत 1-2 पाण्याने असं थंड पाण्याने स्वच्छ धुतल्यासारखं असं धुवून घेणार आहे व्यवस्थित। म्हणजे थोडंसं जे आंबूसपणा असतो, वास असतो तो सगळा निघून जातो। तर लोणी आता मी इथे काढून घेणार आहे एका कढईमध्ये। ज्या कढईत बनवायचं आहे त्या कढईतच मी इथे आता लोणी काढून घेते आहे, म्हणजे जास्त भांडे पण भरत नाही बिलकुल। आणि जर तुम्हाला हेच प्रोसेस मिक्सरमध्ये करायची असेल तर तुम्ही ती ॲज इट इज जी साईड बाहेर ठेवलेली आहे ती मिक्सरला टाकून घ्यायची आहे आणि कोर्सलीला एकदम कंटिन्यू फिरवायचं नाही, थोडं थोडं याला फिरवायचं आहे। पण मिक्सरपेक्षा असं हे जी विस्क आहे, रवी आहे, त्यानेच पटकन होऊन जातं, म्हणजे जास्त भांडे पण भरत नाही। एकच जे भांडं आहे ते भरतं आणि एक कढई तुपाची भरते। आणि आता हे तूप कढवण्यासाठी इथे गॅस चालू करून दिलेला आहे आणि तूप आता हे लोणी जे आहे ते मेल्ट होईल। ह्या लोण्यापासून धपाटे पण जे थालीपीठ असतात मेथीचे ते ताज्या लोण्यासोबत खायचे। पूर्ण प्रोसेस मी धपाट्यांची थालीपीठ किंवा जे तुम्ही जे काय म्हणतात थालीपीठ त्याची मी टाकलेली आहे। आणि आता ताजं लोणी खाण्यासाठी खूप छान लागतं, शेंगदाण्याची चटणी टाकून पण नक्की एकदा खाऊन बघा ताज्या लोण्यामध्ये। मला आता आवडते, तुम्हाला आवडत असेल तर आणि खाऊन बघाल हे ऐकल्यानंतर तर नक्की कमेंट करून सांगा। तर तूप आता इथे तुम्ही बघू शकता एकदम असं फुलून वर इथे ओतू जातं कढईतून बाहेर खाली, त्यामुळे त्याच्यात चमचाच घालून ठेवायचा आहे तुम्हाला अशा पद्धतीने आणि हलवत राहायचं आहे मधून मधून। तर गॅस थोडासा मी आता मीडियम लो करून देते आहे आणि नंतर याचा आता जसं जसं हे शिजत जाईल, कढत जाईल तसं तसं तुपाला रंग येत जाईल। जसं तूप आता रिलीज व्हायला लागलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल। पहिले जसं होतं, पहिले एकदम सगळं पाणी होतं, त्यामुळे बरेच जणांना असं वाटतं, मी स्वतः पाहिलेलं आहे की तूप आता आपलं खराब झालेलं आहे, तूप काही बनणार नाही त्यामुळे तसंच फेकून देतात। तर तसं करायचं नाही, थोडा वेळ लागतो हे कढवण्यासाठी, पण व्यवस्थित मग तुम्ही अशा पद्धतीने कढवून घ्यायचं आहे। आता ह्या प्रोसेसपर्यंत आल्यावर सगळे जणांना वाटतं की तूप बनलेलं आहे, पण नाही, ते पांढरा शुभ्र तूप तुम्हाला वाटतं, ते दिसताना छान दिसतं, पण ते थोडंसं असं व्यवस्थित त्याला असं खमंग असं तुपाचा वास येत नाही। त्यामुळे थोडंसं ही जी बेरी आहे ती आता पांढऱ्या रंगाची आहे, ती ब्राऊन रंगाची हुस्तर पण तुम्हाला व्यवस्थित आता उकळून घ्यायचं आहे। आता माझं तूप आता इथे व्यवस्थित उकळलं गेलेलं आहे, बेरी पण छान अशी ब्राऊन रंगाची झालेली आहे आणि तुपाला पण असं पांढरा शुभ्र कलर नाही, तर असा पिंकिश असा छान कलर येतो एकदम तुपाला। आणि ते एकदम खमंग उघडलं बरणी तरी तुपाचा वास एकदम घरच्या तुपाचा खूप छान सुटतो। गरम गरम खिचडी आणि कढी भात किंवा वरण भात त्यावर खरंच हे तूप खूप छान लागतं, नक्की करून बघा। आणि पूर्ण प्रोसेस तुम्हाला शुद्ध तूप बनवून ठेवायचं असेल, देवासाठी वगैरे वापरायचं असेल तर ते पण मी टाकलेलं आहे रेसिपी, शेवटी तुम्हाला लिंक देते आहे। तर तूप आता इथे गाळून घेतलेलं आहे आणि ही जी बेरी आहे ती बिलकुल फेकून द्यायची नाही, जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं। तुम्हाला जी मिठाई वगैरे काही करायची नसेल, टाइमपास करायचा नसेल तर सरळ याच्यात साखर घालून तुम्ही बेरी ही खाऊ शकता, खूप छान लागते। ज्यांना आवडत असेल ते नक्की साखर टाकून तुम्ही लगेच ही बेरी खाऊ शकता गरम, आणि ठेवू शकता तुम्हाला जसं पाहिजे तसं फ्रीजमध्ये ठेवून ही बेरी तुम्ही खाऊ शकता मग 2-3 दिवस। आता तूप सगळं गाळून घेतल्यानंतर मी इथे माझ्या
माझ्याकडे जार स्वच्छ धुवून ठेवला होता ही बरणी, त्यामध्ये ते मी भरून ठेवते आहे. आणि तूप बघू शकता तुम्ही किती बनलेलं आहे. जवळपास ही 15 ते 20 दिवसाची साय असेल जमलेली माझी. आणि घरचं तूप बनल्यानंतर पूर्ण घरात एकदम छान असं घमघमाट तुपाचं सुटलेलं आहे. तर तुम्ही नक्की घरचंच तूप करून बघा. रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर फीडबॅक द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक थम्स अप द्या, लाईक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा जास्तीत जास्त. आणि आवडल्यास तुम्ही कमेंट करून सांगू शकता, केल्यानंतर पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि बेलच्या चिन्हाला पण प्रेस करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन मग माझ्या रेसिपीचं तुम्ही मिस नाही करणार. तर आता ह्या रेसिपीसोबत तुम्ही माझ्या दुसऱ्या पण रेसिपीज नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या छान छान नवीन वेगळा व्हिडिओ किंवा रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.